अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण गौराईची साडी नेसवायची आहे. मुकुट आपण खूप छान आणलेला आहे. अगदी तुम्ही टिप्स सहित गौराईची साडी कशी नेसवायची पहा. हे दागिने आहेत साडी वेणी. हे स्टँड आहे अशा प्रकारचं माझ्याकडे, त्यालाच मी साडी नेसवणार आहे. बघा किती छान दागिने पण मी आणलेत, खूप सुंदर आहेत. पहिल्यांदा मी मुकुटा स्टँडला व्यवस्थित बसतोय का ते पाहणार आहे. माझ्या घरचा गणपती बघा छानच आहे, छोटीशी मूर्ती आहे. आता स्टँडवर गौराईचा मुखवटा बसतो का ते पहिला पाहू आपण. व्यवस्थित बसतो ना. आता साडी बघायची आपल्याला, साडीचा पदर घ्यायचा आहे. पूर्ण साडी खुललेली आहे मी, साडी पण छान आहे. आता पहिल्यांदा मी पदराला पिन लावून घेते, त्याच्या प्लेट्स तयार करून पिन लावून घेते. अगदी मस्त करून घ्या, अगदी सोप्या पद्धतीने मी दाखवते आहे तुम्हाला. हे बघा झालेलं आहे, त्याला मी आता पिनअप करून घेते, पिन लावते. मुकुटाला पण खांद्याला पिन लावण्यासाठी छोटंसं त्यांनी एक सेंटर दिलेलं आहे. आता आपण गौराईला साडी नेसून घेऊयात. आता मुकुटा मी थोडंसं खाली काढून ठेवते, कारण तो हलून इकडे तिकडे पडेल. आता आपण साडी नेसवायला चालू करूयात. पहिल्यांदा आतला पदर घ्यायचा आहे आणि तो पदर घेऊन बांधून घ्यायचं, एक गाठ मारून घ्यायची. मी पहिल्यांदा गाठ मारून घेते. आता पदराची बाजू घ्यायची फिरवून. आपण सहावारी साडी नेसतो तशीच नेसवायची आहे. पहिल्यांदा पदर फिरवून घ्यायचं आहे आणि बघायचं आहे आपल्याला व्यवस्थित जमतं आहे की नाही. मी पदर फिरवून घेतला. आता मी आतल्या नेऱ्या करून घेते, म्हणजे प्लेट्स आतल्या असतात त्या करून घ्यायच्या. अगदी सोप्या पद्धतीने मी दाखवते तुम्हाला. आता माझ्या नेऱ्या करून झालेल्या आहेत, नेऱ्या व्यवस्थित आल्यात का नाही हे पाहायचं. आणि त्याला आपण पिन लावून घ्यायची, अगदी व्यवस्थित करून घ्यायच्या नेऱ्या. मी त्याला पण पिन लावून घेतली, म्हणजे इकडे तिकडे सरकवू नये म्हणून. आता पदर पण परत एकदा फिरवून घ्यायचा स्टँडला. आता त्या नेऱ्या घेतलेल्या आत थोड्याशा घातल्या आहेत मी, आता त्या बांधून घेते. अगदी व्यवस्थित लावून घ्यायचं आणि अगदी घट्ट धाग्याने वगैरे बांधून घ्यायचं. मी डबल फिरवून घेऊन बांधून घेते. स्टँडला गौराई नेसलेली आहे हे कुणाला समजलं पण नसलं पाहिजे. अशा पद्धतीने गौराईची नेसून घ्यायची. आता मुकुटा घालून बघायचा, आपल्याला पदर वरून घ्यायचं आहे ना. मग मुकुटा घातल्याशिवाय पदर कसं समजणार. मी त्या बाजूने पदर घेतलेला आहे, आता पदर घालून बघते. अगदी डोक्यावर पण पदर घालून बघायचा आलेला आहे का नाही बरोबर, म्हणजे अंदाज घ्यायचा पहिल्यांदा. आहे बरोबर झालेला आहे पदर. वेणी पण लावून बघते मी होते का नाही व्यवस्थित. आता मी गौराईचे दागिने घालते. पहिल्यांदा मी नथ घालते, छानच नथ आणलेली आहे मी. गौराईच्या नाकाला होल घेतलेलं आहे बघून मी, त्याला मी नथ घालून घेते. कानातले पण मी आणलेत, गौराईच्या कानाला पण छान छान होल आहेत, ते आता होल पण आपण घालून घेऊया होलमध्ये कानातले. गळ्यात हार पण आणलेला आहे मी गौराईसाठी वेगळे दागिने. मी आता कानातले पण घालून घेते, दोन्ही पण कानात घालून घेते. आता आपण दागिने बाकीचे घालूया. माझ्याकडे कंठीहार आहे, मी चेन्नईला गेले होते त्यावेळेला मी घेऊन आले तिथून गौराईसाठी. आता हार पण घालून घेते. छोटं मंगळसूत्र पण गौराईला घालून घ्यायचं आहे आपल्याला, कारण सुवासिनी आहे ना, मग त्याच्यासाठी तिला मंगळसूत्र पण घालावं लागेल. साडी अगदी छान घालायची, मंगळसूत्र पण घातलं आहे मी. नेऱ्या वगैरे मस्त आलेत की नाही हे पाहायचं. डोक्यावरून पदर घालून घ्यायचा, वेणी लावून घ्यायची आता पाठीकडून. वेणी पण लावून घेते मी. गजरा पण मला वेणीला घालायचा आहे पण नंतर घालते. आत्ता तिथे पण पिन लावून घ्यायची वेणीला, म्हणजे हलू नये म्हणून, कारण दोन दिवस गौराई राहते अशीच, त्याच्यामुळे व्यवस्थित पिनअप करून घ्यायचं सगळं.
मला गौराईला छानपैकी सजवायचं आहे। आता कंबरपट्टा मी घालून घेते आणि दागिने थोडेसे वर करावे लागतील ते पण मी करून घेते। पहिल्यांदा कंबरपट्टा घालून घेते, मस्तपैकी मोत्याचा कंबरपट्टा आहे। आता दागिने पण थोडेसे वर सरकवून घेते म्हणजे कंबरपट्टा छान दिसेल। अशा पद्धतीने आपली गौराई सजवून झालेली आहे। आता माझ्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राइब करा आणि एक लाईक तो बन जात आहे, लाईक पण करा।